आज बनवले मस्तपैकी नवीन नवीन रेसिपी. ती आता आम्ही खाणार आणि शिवला थोडीशी देणार. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुवेगा चॅनलवर आणि डेली ब्लॉगमध्ये. तर आज झाले मॉर्निंग. शिव नाही येणार कारण की शिवची मम्मी आहे आज घरी. तर बघूया आज काय विशेष होणार आहे. विशेष काय होणार आहे, काय वेगळं. आज शनिवार पण आहे. बघूया. आपले ब्लॉग टाकायचा विषय चालू आहे, दिवसाला 2 म्हणजे आपण बरोबर येऊ लेवल. तर थोडा क्लायमेट चेंज तर आज बघू आपण नाश्त्याला काय बनवलं. नाश्त्याला काय बनवलं आहे. नाश्त्याला काय बनवलं आहे. हो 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 या पुरणपोळी. मम्मीने सकाळी बनवले मस्तपैकी पुरणपोळी. पुरणपोळी आहेच. थोडीशी चाय ठेवू आपण, थोडी चाय आणि पुरणपोळी. मस्त नाश्ता करू, ऑफिसला जाऊ आणि ऑफिसवरनं आल्यावर परत भेटू 100%. तर बघत राहा तुम्ही ब्लॉग आणि एन्जॉय करत राहा मित्रांनो. तर मित्रांनो, ऑफिसवरनं आलोय घरी मगाशीच. तर चालू आहे. मला पण माहिती नाही कॅमेरा मी व्हिडिओ चालू केलाय की नाही. तर आज बनणार आहे मस्तपैकी रेसिपी ब्लॉग असेल आजचा दिवस. बनवल्यानंतर मम्मीच्या भाकऱ्या चालू आहेत. भाकऱ्या चालू इकडे कोपरा पण घेतला जातोय बघा. इकडे रितेश भाऊ आज इकडे आलेला आहे. इकडे सोने आहे आणि अजून दोघांची कमी आहे. तर भेटूया. तर रेसिपी बनवतानाच सांगेन काय बनवतो आपण, बरोबर नाही. तू खाणार, तो नाही खाणार. खाणारच खाव्या, खाणार आपणच खाव्या. गोड नाही खाणार. मग तिखट करावं लागेल मला. प्रोडक्टच वेगळा. गोड असेल चिऱ्यामध्ये चटणी टाकून द्या. तर चला भेटूया. रेसिपी बनवताना भेटूया. आता मला समजलं तू बोला तू खाणार, तेव्हा समजलं की गोड आहे काहीतरी. भेटूया. तर चला लेट स्टार्टेड रेसिपी ब्लॉग. मस्त की बनतोय, बनवलं जातं. इकडे काय बनवत आहे. वडापाव. सारखा वडापाव एकदा तरी बनव. पनीर आलेलं आहे आणि इकडे टॅमॅटो, कांदा, मिरची, मस्त कढीपत्ता आणि बनणार आहे मस्त पनीर घोटाळा. पनीरचा घोटाळा करून टाकणार आहे आता आम्ही. काय बोलतो, पेस्ट नाही आहे ना. पेस्ट नाही आपल्याकडे. ओके, तर चला आता याच्यामध्ये हा अद्रक घ्यायला लागेल ना. अद्रक नको, लसूण आहे ना बस. नाही पण अद्रक थोडंसं टाक, तिखट होतं मग ते. नाही एवढं नाही होणार. तर चला किती कट करून चाललेलं आहे काम. कट करायचं होऊ दे, नंतर डायरेक्ट बनवताना बघूया आपण कसं बनवतात. सध्या तर टॅमॅटो, लसूण, मिरची, कढीपत्ता घेतलेला आहे आणि तिकडे अजून कांदा बारीक होणार आहे. ओके, आणि पनीर इकडे आहे, ते पण बारीक करायचंय. आज आपली भाजी हेच असणार आहे. ओके, तर बघा मग पनीर घोटाळा कसा बनवतात. तर मित्रांनो, फायनली रेसिपी आपली स्टार्ट झालेली आहे. पनीर घोटाळा पहिलेच आलेले आहे. थोडंसं तेल तर गरम करून आणि आता टाकलेलं आहे बटर. बाय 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 बटर आलं. बटर तर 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 बटर आलेलं. बघू, पहिल्यांदा बनवतो आम्ही पनीर घोटाळा. पहिल्यांदा बनवतो आम्ही दोघं जण. आणि मी तर काय थोडंसं शूटच करतोय कारण की शूट घ्यायला कोण नाही. तर मस्तपैकी आता एक एक येणार आहे याच्यामध्ये, आपण बघूया. हा चालू करा, तुम्ही चालू ठेवा. आता आम्ही आहे. आणि हे काय टाकलेलं आहे, जिरं टाकलेलं आहे. आता जिरा पण थोडासा भाजून घ्यायचा आहे मस्तपैकी. बघू कसा बनतोय. पहिल्यांदाच बनवतो. तू पण पहिल्यांदा बनवते ना. येस येस. तर तिकडे भोपळी मिरची घेतली, शिमला मिरची, कांदा, लसूण, अद्रक बाजूला. हा आता मिरची हा हा खतरनाक. कढीपत्ता आलाय, मिरची आले, अद्रक आणि लसूण. तुला चमच्यानी हे करून घ्यायचं. गॅस स्लो केलं. हा बघूया आपण कशी बनते ती. बनेल चांगली 100%. कांदा आलेला आहे. आता कांदा या कांदा पण टाकलेला जाते. प्रॉपर मिश्रण बांधणार आहे आता.
कांदा टाकलाय. अजून ह्याच्यामध्ये शिमला मिरची दाणं बाकी आहे, टोमॅटो दाणं बाकी आहे. वा, मजा येणार मजा येणार, काहीतरी नवीन. या. बनू दे बनू दे, रेसिपी बनू दे खड्याक मध्ये बनू दे, तिकडे चालूच आहे रेसिपी. आता याच्यामध्ये काय येतंय? मीठ. मीठ चवीनुसार, मीठ मीठ आलेलं आहे चवीनुसार. तर आता येत आहे मस्तपैकी टॅमॅटो, बारीक केलेला टॅमॅटो घ्यायचा आहे. याच्यामध्ये मिश्रण होऊन जाईल आता. हा शिमला मिरची पण टाकली. हा, शिमला मिरची पण टाकून घ्यायची आहे आणि एकजीव करून घ्यायचं आहे. मस्तपैकी मिश्रण आम्ही थोडीशी जास्तच बनवले. हे बघा, एकजीव करून घ्यायचे. आम्ही जास्तच बनवले कारण की ताईला पण थोडी द्यायची ते, कारण की पहिल्यांदा बनतं ना रेसिपी, ती मस्तच बनते. कधी पण ट्राय केलंय ना ग, पहिल्यांदा कधी कुठली रेसिपी नवीन बनवायला घेतली ना ती खूप छान बनते. त्यामुळे ताईला पण आपण देऊया टेस्ट करा म्हणून. आणि आम्ही भाजी म्हणून असतीच आहे. हा ठेव. आज भाजी म्हणूनच आमची पनीर घोटाळा आहे. त्यामुळे थोडे जास्तच बनवले आम्ही. तुम्हाला पाहिजेनुसार त्यानुसार तुम्ही मिश्रण घेऊ शकता, सगळं सगळं सामग्री घेऊ शकता. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये तुम्ही चीज पण टाकू शकता, पण आम्ही नाही टाकणार चीज. बघू, टाकलं तर थोडंसं, पण नाही तर नाही टाकणार. तर काय? चीज बघा, मिश्रण कसला मीठ? चीज चीज पाहिजे असेल तर टाकू शकतो. तर चीज पनीर घोटाळा बनलाय. आता ह्याच्यात आपल्याला मसाले वगैरे ऍड करायचे. मसाले वगैरे ऍड होणार आहे त्याच्यामध्ये आता अजून, बघूया आता. तर आता ह्याच्यामध्ये टाकत आहे आपण, हे सगळं एकजीव झालंय. लाल तिखट मसाला तुम्हाला पाहिजे तेवढ्या चवीनुसार टाका. तिखट काय कायना तिखट आवडतं, काय कायना तिखट नाही आवडत, त्याप्रमाणे टाका. तर मला पण जास्त तिखट नाही आवडत. तर आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे आपण कुठला मसाला, कुठला मसाला? हळद. हळद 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 येते, सॉरी, हळद आली हळद. अजून पावभाजी मसाला ना. नको, हे पावभाजी बनवतोय. चवीनुसार येत असेल ना त्याच्यामध्ये. पावभाजीची आहे. बघूया ना आपण. मग आपण, आम्ही नाही टाकत पावभाजी मसाला. तुम्हाला टाकायचं टाका तुम्ही, आम्हाला नाही टाकायचा. काय बोलते? नाही करून नाही टाकायचा, तर मी काय करू? तर आता ह्याच्यामध्ये टाकतो काय आहे? किचन किंग. किचन किंग. किचन किंग बाय किंग मसाला पहिला पाहिजे. आणि मीठ. हा कुठला? मीठ मसाला. हे किचन किंग आलाय आणि मीठ मसाला आलाय. ओके, तर परत एकजीव करून घ्या. ही अशी भाजी मिश्रण तयार होते पनीरचे, एकदम मस्त पैकी. हा, ओके, वाव, सुगंध एकदम छान येते, अप्रतिम सुगंध येते मला. मी बनवलंय ना म्हणून. काय बोलले, ऐकलं का? मी बनवले म्हणून. थोडस पाणी. पाणी पाणी, थोडस पाणी, थोडीशी ग्रेव्ही पाहिजे ना आपल्याला. मसाला शिजण्यासाठी पाणी टाक. ओके, मग नंतर परत टाक ना. ओके, थोडं झाकण मारून ठेवा. किती मिनिटं शिजस खूप. शिजत तोपर्यंत. आणि इकडे आलेले आहेत मामी. इकडे मम्मी आणि हा आमच्या इथला छोटा बाबू आलेला आहे बाजूचा. तर आणि मामी लपते कशाला, मामी लपते कशाला? पडदा परत तुटला आमचा भाई, पडदा बघा तुम्ही परत. हा मग, हा ठीक आहे, बंद केलं, चला. झालं ऋतू. मामी. मामी कॅमेरा द्यायला लाजतात, तसं काही त्यांना काही वाक्य बोलायला लावते. तुम्हाला वाक्य बोलायला लागतं का मी? तर ते आता तर असं मस्त मिश्रण आपलं तयार होऊ दे भाजीचं. पनीर टाकताना भेटा, ते पनीर किसून घेतोय आम्ही, म्हणजे ऋतू घेते पनीर किसते. इकडे इकडे भाजी आपली तयार होत आहे. अजून पनीर येते बघा, असं किसून घ्यायचं, म्हणजे कसं ते भाजीमध्ये सगळं एकजीव होऊन जाणार, तेव्हा तो होणार पनीर घोटाळा. असं आहे.
हे बघा बारीक किसून घ्यायचं आहे मस्तपैकी. नंतर आपण ह्याच्यामध्ये मिक्स करताना दाखवूया. तर भाजी फायनली आपली शिजलेली आहे. मिश्रणमध्ये आता आपल्याला त्याच्यात मिक्स करायचं आहे मस्तपैकी किसलेलं पनीर, मलाई पनीर. हा, शक्यतो मलाई पनीरच यूज करा ना, छान होईल भाजी. तर छान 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 या टक दे करू आणि ह्याच्यामध्ये आलेलं किसलेलं पनीर. वा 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 वा. हो हो. नाही ते आम्ही बनवतोय पनीर घोटाळा. 2-3 हप्ते झाले आमचा प्लॅन बनतोय बनवायचा. नाही ऋतू 2-3 हप्ते जातोय मस्तपैकी एकजीव करून घेतलं जातं. आता त्यांच्यात येणार आहे पाणी. पाणी टाका ठेवा. यांच्यात आलेलं आहे मस्तपैकी पाणी आलेलं आहे. तुम्ही फूड कलर पण यूज करू शकता, आम्ही नाही यूज केलंय. काश्मीरी लाल नाही आहे मग तो टाक ना, थोडा कलर येईल मग. हे बघा तिथे, हे बघा. आता ह्याच्यामध्ये टाकूया काश्मीरी लाल, जेणेकरून थोडासा तरी कलर येईल. याच्याने काही तिखट नाही होत ना? नाही, कलर येतो. फक्त कलर येते. टाकायला लागेल थोडं अजून. आता टाकूया आपण कोथिंबीर. मस्तपैकी साफ केली. काय म्हणते मम्मी? कोथिंबीर आहे की टोकमीर? कोथमीर नाही, कोथिंबीर. झाला घोटाळा? हा, लय घोटाळा झाला. फायनली झालेला आहे घोटाळा. थोडा शिजत ठेवू आणि मग आता जेवताना बघू आपण. ओके, चला जेवताना भेटूया. टेस्ट करून सांगतो तुम्हाला मित्रांनो. आणि बघा, मी ह्याच्या घरी द्यायला गेलो आणि हा माझ्या मागे लागून आलाय. कोण आहे हा कोण आहे? शिव आहे, शिव आलेला आहे बघा. बोल मी आलोय, बोल आलोय मी. तर आता जेवून घेऊया मस्तपैकी. आणि रेसिपी बनवली ती दाखवेल तुम्हाला. मला ते तुम्हाला दाखवायचं होतं बघा. मागे लागून आलाय, पळत पळत पुढे आले. व्हिडिओ चालू झाला तर नाटक करायला लागलं. व्हिडिओच्या आधी शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ सगळं बोलत होता. बोल श्री स्वामी समर्थ पाहिलं. म्हणून याला आता मी गावाला नेणार नाही. होळीला इथे तिकीट काढणार नाही. हा, जा तू तुझ्या गावाला जा, आम्ही आमच्या गावाला जाणार आहे. ओके ऋतू, आपण जावा आपल्या गावी. नाही, तू बोल श्री स्वामी समर्थ. नाही न्यायचे आपण. ठीक आहे, तर आता जेवूया मस्तपैकी. आज बनवले मस्तपैकी नवीन नवीन रेसिपी, ते आता आम्ही खाणार आणि शिवला थोडीशी देणार. चला बघूया आता, येऊ दे आपल्या ताटामध्ये, तर मग खाऊया. तर मित्रांनो, पनीर घोटाळा रेडी. पनीर चिल्ली. पनीर घोटाळा खाणार नाही? खाणार, जाऊन दे. खाना पण देतील. तू कोणाच्या ताटात काढते? हा नाही बोलतोय, तू खात नाही, तू बस. तर आता मस्त आपण टेस्ट करू. हा, रत्नागिरीच फूड खायला खा. हा, तिकडनंच आणलंय ना हे भाई. पनीर चिल्ली आणि इथे बनवलंय पनीर घोटाळा मस्त. तुला काय पाहिजे? चिकन. चिकन नाही आमच्याकडे. मस्त झालेलं पनीर घोटाळा. तर तुम्ही पण ट्राय करा, 100% छान बनेल. 200%. भेटूया नंतर. तर मित्रांनो,
आजचा दिवस संपलाय. मस्तपैकी आज रेसिपी ब्लॉग भरपूर दिवसांनी आलेला आपला पनीर घोटाळा. तर कसं वाटला ते बघा कमेंटमध्ये. तुम्ही पण बनवू शकता घरी. अजून काय काय ऍड करू शकता तुम्हाला पाहिजे असेल त्यानुसार. तर कसा वाटला आजचा रेसिपी ब्लॉग कमेंटमध्ये सांगा. लाईक शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्या. तोपर्यंत काळजी घ्या. शुभ रात्री.